आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा चमचमीत असा मशरूम फ्राईड राईस घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये कसा करायचा ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। चला आता रेसिपीला सुरुवात करूया। मी इथं जवळजवळ 2 लिटर पाणी चांगलं उकळवून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि हे आहेत बासमती तांदूळ। हे 1 कप बासमती तांदूळ आहे, तर ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मी हे उकळत्या पाण्यामध्ये आता ॲड केलेले आहेत। तांदूळ ॲड करून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मोठ्या फ्लेमवर मी हा तांदूळ आता शिजवून घेतलेला आहे। हा बघा, तांदूळ शिजवताना तो ओव्हर कुक नाही करायचा, आपल्याला भात मोकळा पाहिजे त्याच्यासाठी हा 80%च कुक करायचा। आणि आता मी याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे। हे फार महत्त्वाचं आहे की भात ओव्हर कुक नाही करायचा, नाहीतर मग तो फ्राईड राईस खूप छान लागत नाही। त्यामुळे आपल्याला असा हा मोकळा भात शिजवून घेतला पाहिजे। आता कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आणि याच्यामध्ये ह्या 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातल्यात। 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून घातल्यात। गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे। जेवढा तुम्ही लसूण जास्त वापराल तेवढा टेस्ट खूप छान येतो। आता मी ह्याच्यामध्ये हा कांद्याची पात असते त्याचा जो कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे, तो मी तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। आणि हे आहेत मशरूम। हे जवळजवळ 100 ग्राम मशरूम आहेत, तर ते मी स्वच्छ धुवून मोठे मोठे कापून इथं वापरलेले आहेत। गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि मशरूम व्यवस्थित भाजून घ्यायचे, कारण यांना पाणी सुटतं, त्यामुळे हे पाणी आटेपर्यंत यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं। ह्याच्यामध्ये मी आता पाव चमचा मिरीपूड घातलेली आहे। 1 मोठा चमचा मी इथं रेड चिली सॉस घातलेला आहे। एक मोठा चमचा इथं मी सोया सॉस घातलेला आहे। इथं मी 1 चमचा लिंबाचा रस वापरलाय, तुम्ही याच्याऐवजी व्हिनेगर पण वापरू शकता। 1 चमचा मीठ वापरलंय मी इथं आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलंय। आणि हा आपला शिजवलेला भात आहे, तो मी आता याच्यात ॲड केलाय। आणि आता मी याच्यामध्ये हा भात घातलाय, तो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। हे बघा, गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा। आणि ही आहे कांद्याची पात, ती बारीक चिरून मी याच्यात घातलेली आहे। ही नंतर घालायची, त्याच्यामुळे दिसायला भात खूप छान दिसतो। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। तुम्हाला जर याच्यामध्ये अजून परफेक्ट चायनीजची टेस्ट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये चायनीज सॉल्ट म्हणजे अजिनोमोटो घालू शकता। 1-2 चिमटे घालायचं। आणि हा बघा, मस्तपैकी असा अगदी सोप्या पद्धतीने आपला मशरूम फ्राईड राईस हॉटेल स्टाईलमध्ये अगदी घरच्या घरी तयार झालेला आहे। चवीला पण फार भन्नाट लागतो, खूप छान लागतो। तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।